आज आपण भडंग बनवूया। त्याच्यासाठी साहित्य घेतलंय मी, शेंगदाणे घेतले एक वाटीभर, खोबऱ्याची एक वाटी कापून घेतली आहे, लसूण चिरून घेतली आहे 10-15 पाकळ्या, परत कढीपत्ता घेतलाय, डाळ घेतली आहे आणि मसाला घेतलाय आमचा मालवणी। तेल टाकून घेऊया। इथे आपण राई टाकून घेऊया 2 चमचे, जीरा 1 चमचा, धणे टाकूया, अर्धा चमचा हिंग टाकते। गॅस बंद केलाय मी। अर्धा चमचा हळद टाकली, थोडी मसाला टाकते, मिश्रण ऐकून घेतलंय चुरमुऱ्यामध्ये। टाकते चवीपुरतं। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स नक्की द्या।